नमस्कार. स्टँडर्ड 9th मॅथमॅटिक्स पार्ट 1 अल्जेब्रा फर्स्ट चॅप्टर आपला सेट्स संच चालू आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण ऑपरेशन्स ऑन सेट संचावरील क्रिया पाहिल्या होत्या. पहिल्यांदा आपण पाहिलं होतं इंटरसेक्शन ऑफ सेट्स, त्यानंतर आपण पाहिलं होतं डिस्जॉइंट सेट्स आणि त्यानंतर आपण युनियन ऑफ सेट्स या गोष्टींचा विचार आपण मागील व्हिडिओमध्ये केलेला आहे. आज आपल्याला त्यांचाच वापर करून प्रॅक्टिस सेट 1.4 मधील उदाहरणे सोडवायची आहेत. तर सोडवू आपण प्रॅक्टिस सेट 1.4. पहिला प्रश्न बघा काय, इफ n ऑफ a इज इक्वल टू 15, म्हणजे नंबर ऑफ एलिमेंट्स दिलेले आहेत आपल्याला. मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी नंबर ऑफ एलिमेंट्स कोणते असतात, कशाला म्हणतात, ते काउंट कसे करायचे सांगितलेलं आहे. तर नंबर ऑफ एलिमेंट्स एन ऑफ ए इज इक्वल टू काय दिले आपल्याला, 15 दिलेलं आहे. एन ऑफ ए युनियन बी, हे युनियनचा सिम्बॉल आहे. एन ऑफ ए युनियन बी इज इक्वल टू 29. एन ऑफ ए इंटरसेक्शन बी इज इक्वल टू 7. देन एन ऑफ बी इज इक्वल टू किती, हे आपल्याला विचारलेलं आहे. तर आपण काल एक फॉर्म्युला पाहिलेला होता. एन ऑफ ए युनियन बी इज इक्वल टू काय असतो, एन ऑफ ए प्लस एन ऑफ बी मायनस एन ऑफ ए इंटरसेक्शन बी. हा फॉर्म्युला काल आपण पाहिला होता, त्याचा वापर करू आपण. म्हणून तो फॉर्म्युला लिहिला सुरुवातीला, एन ऑफ ए युनियन बी इज इक्वल टू एन ऑफ ए प्लस एन ऑफ बी मायनस एन ऑफ ए इंटरसेक्शन बी. याच्यामध्ये ज्या व्हॅल्यू माहिती आहेत, ह्या तिन्ही व्हॅल्यू माहिती आहेत आपल्याला दिलेल्या आहेत, त्या आपण याच्यामध्ये भरू. एन ऑफ ए युनियन बी ची व्हॅल्यू आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे 29. याची व्हॅल्यू 29 दिली इज इक्वल टू एन ऑफ ए दिलाय आपल्याला 15, तो टाकला. एन ऑफ बी माहित नाही, काढायचा आहे आपल्याला, तो तसाच लिहिला. मायनस एन ऑफ ए इंटरसेक्शन बी, तो पण आपल्याला दिलाय 7, तो भरला त्याच्यामध्ये. देअरफॉर हा 29 तसाच 15 मायनस 7 प्लस 8 एन ऑफ बी प्लस 8. 29 हा प्लस 8 लेफ्ट हँड साइडला गेला, मायनस 8 झाला. 29 मायनस 8 इज इक्वल टू एन ऑफ बी. देअरफॉर एन ऑफ बी इज इक्वल टू 21. समजले? तर एन ऑफ बी ची व्हॅल्यू आपण काढलेली आहे. सेकंड क्वेश्चन बघा. In a hostel there are 125 students. प्रश्न नीट समजावून घेत चला, प्रश्न व्यवस्थित समजावून घेत चला. एक हॉस्टेलमध्ये 125 विद्यार्थी आहेत. आउट ऑफ विच 80 ड्रिंक टी, त्यातले 80 विद्यार्थी चहा पितात. 60 ड्रिंक कॉफी, 60 विद्यार्थी कॉफी पितात. अँड 20 ड्रिंक टी अँड कॉफी, त्यातले 20 विद्यार्थी असे आहेत चहा आणि कॉफी दोन्ही पितात. फाइंड द नंबर ऑफ स्टुडंट्स हु डू नॉट ड्रिंक टी ऑर कॉफी. तर अशा विद्यार्थ्यांची संख्या काढायची जे चहा पण पित नाहीत आणि कॉफी पण पित नाहीत, असे विद्यार्थी. समजला प्रश्न काय आहे तो? जे विद्यार्थी, देर आर हाऊ मेनी स्टुडंट्स, 125 स्टुडंट आहेत हॉस्टेलमध्ये.
म्हणजे आपला युनिव्हर्सल सेट मधल्या स्टुडंटची संख्या किती आहे आपली 125. नंबर ऑफ एलिमेंट्स 125. म्हणजे एन ऑफ यू, यू म्हणजे युनिव्हर्सल, युनिव्हर्सल सेट मधले नंबर्स ऑफ एलिमेंट्स किती आहेत 125 आहेत. हा पहिला झाला. आउट ऑफ विच 80 ड्रिंक टी. टी साठी आपण या ठिकाणी टी साठी जर टी जर आपण लेटर मानलं तर एन ऑफ टी किती येईल 80 येईल 80. कॉफी साठी सी मानलं तर एन ऑफ सी किती येईल 60 येईल. आणि 20 ड्रिंक टी अँड कॉफी. टी अँड कॉफी, अँड आले टी अँड कॉफी म्हणजे दोन्ही पण पितात, म्हणजे ते कॉमन पार्ट आला. टी आणि कॉफीचा कॉमन पार्ट आला तो. मग कॉमन म्हटल्यावर काय असते, इंटरसेक्शन असतं की युनियन असतं. काल झालंय आपलं, बोला. कॉमन एलिमेंट आहेत दोघांमधले. कोणता मग तो दोघांमध्ये सामायिक असणाऱ्या घटकांचा संच, सेट ऑफ एलिमेंट्स विच आर कॉमन. कोणता असतो इंटरसेक्शन असतं. म्हणजे या ठिकाणी इंटरसेक्शन दिले, पण कुणाचं टी अँड कॉफीचं. टी आणि कॉफी म्हणजे टी अँड सी यांचं इंटरसेक्शन दिले. किती दिले 20. एन ऑफ टी इंटरसेक्शन सी दिले. फाइंड द नंबर ऑफ स्टुडंट हू डू नॉट, विचारले, नीट विचार करायचा इथं. काय विचारले, डू नॉट टी ऑर कॉफी, चहा आणि कॉफी पैकी काहीच पित नाहीत असे विद्यार्थी. खर तर हे काय पितात असे विचारायला पाहिजे होते, हे किंवा हे पिणारे विद्यार्थी. म्हणजे एन ऑफ ए युनियन बी म्हणजे टी युनियन सी विचारायला पाहिजे होतं. तसं न विचारता पुढचा पार्ट विचारलाय. समजलंय. बघू आपण लिहू एक एक गोष्ट यातली, मग अजून समजेल. लेट यू, यू इज द सेट ऑफ ऑल स्टुडंट्स. यू इज द युनिव्हर्सल सेट आहे, सेट ऑफ ऑल स्टुडंट. एन ऑफ यू इज इक्वल टू 125, कारण आमच्याकडे 125 स्टुडंट्स आहेत. समजते. पुढे चला. ए इज द नंबर ऑफ स्टुडंट्स ड्रिंकिंग टी. चहा पिणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण ए लेटरने दाखवलं इथं. नंबर ऑफ स्टुडंट ड्रिंकिंग टी इज इक्वल टू 80. इथं दिले आपला आउट ऑफ विच 80 ड्रिंक टी, म्हणून आपण इथं 80 लिहिलं. म्हणून एन ऑफ ए इज इक्वल टू किती मग 80. पुढे बी इज द नंबर ऑफ स्टुडंट ड्रिंकिंग कॉफी. हे आपण मानलंय सगळे, हे लेटर मानले. ती ए कोणाला म्हणायचं, बी कोणाला म्हणायचं, काय ते. नंबर ऑफ स्टुडंट ड्रिंकिंग कॉफी, किती विद्यार्थी आहेत रे 60 ड्रिंक कॉफी आहे का इथं, म्हणून इथं 60 लिहिलं. म्हणून एन ऑफ बी इज इक्वल टू 60. नंबर ऑफ एलिमेंट्स इन सेट बी इज इक्वल टू 60. पुढं एन ऑफ ए, बर ए इंटरसेक्शन बी दिलंय. हे असं म्हणजे हे सिम्बॉल कुणाचा आहे इंटरसेक्शन. काय रे त्याच्यामध्ये नंबर ऑफ ए स्टुडंट्स ड्रिंक टी अँड कॉफी किती आहेत असे 20 ड्रिंक टी अँड कॉफी बोथ, म्हणजे दोन्हीही पितात असे 20 आहेत. म्हणून एन ऑफ ए इंटरसेक्शन बी इज इक्वल टू 20. तर या ठिकाणी एन ऑफ ए माहिती आहे, एन ऑफ बी माहिती आहे, एन ऑफ ए इंटरसेक्शन बी माहिती आहे. आपला एन ऑफ ए युनियन बी करता येईल पहिल्यांदा. आपल्याला फॉर्म्युला आहे आमचा त्याच्यानुसार. म्हणून एन ऑफ ए युनियन बी पहिल्यांदा आपण काढू. नंबर ऑफ स्टुडंट ड्रिंक टी ऑर कॉफी, चहा किंवा कॉफी पिणारे विद्यार्थ्यांची संख्या काढू अगोदर आपण. त्याच्यावरनं पुन्हा न पिणाऱ्यांची काढू. आधी पिणाऱ्यांची काढू. फॉर्म्युला आपला एन ऑफ ए युनियन बी इज इक्वल टू एन ऑफ ए प्लस एन ऑफ बी मायनस एन ऑफ ए इंटरसेक्शन बी. हा फॉर्म्युलाच आहे आपला. पुटिंग द व्हॅल्यूज, ह्या व्हॅल्यूज ठेवू आपण त्यामध्ये. एन ऑफ ए युनियन बी इज इक्वल टू एन ऑफ ए किती आहे 80, एन ऑफ बी किती आहे 60,
मायनस एन ऑफ ए इंटरसेक्शन बी किती आहे 20. देअरफॉर एन ऑफ ए युनियन बी इज इक्वल टू 80 प्लस 60 किती येतं 140 मायनस 20. Therefore, n of A union B is equal to 140 minus 20, that is 120. हे काय झाले चहा किंवा कॉफी पिणाऱ्यांची संख्या झाली. हु ड्रिंक टी और कॉफी झाले. डू नॉट नाही झालेलं डू ड्रिंक टी और कॉफी म्हणून इथे लिहितो मी द नंबर ऑफ स्टुडंट हु डू नॉट ड्रिंक काढायचे आपल्याला. डू नॉट ड्रिंक टी और कॉफी. आमच्या हॉस्टेलमध्ये विद्यार्थी किती आहेत एकूण 125. म्हणजे एन ऑफ यू युनिव्हर्सल सेट मधले जे एलिमेंट आहेत म्हणजे एवढे विद्यार्थी आहेत त्यातले 120 विद्यार्थी काहीतरी पितात. चहा तरी पितात नाहीतरी कॉफी तरी पितात. उरलेले विद्यार्थी काहीच पित नाहीत. मग कोणते आहेत ते तर एन ऑफ यू मायनस एन ऑफ ए युनियन बी. एन ऑफ यू किती 125 मायनस एन ऑफ ए युनियन बी आत्ताच काढलाय 120. त्यांची वजाबाकी केली तर काय आलं इथं 5. म्हणून हे 5 विद्यार्थी काहीच पित नाहीत. दे 5 स्टुडंट्स आर who do not drink tea or coffee. These 5 students are do not drink tea or coffee. म्हणजे चहा किंवा कॉफी दोन्हीही न पिणाऱ्यांची संख्या किती आहे 5 आहे 5. आणि हेच आपल्याला विचारलेलं होतं. हेच आपलं फायनल आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा. थर्ड क्वेश्चन. इन कॉम्पिटिटिव्ह एक्झाम 50 स्टुडंट्स पास्ड इन इंग्लिश. बघा इंग्लिश या विषयामध्ये 50 विद्यार्थी पास झाले आहेत. 60 स्टुडंट्स पास्ड इन मॅथमॅटिक्स. मॅथमॅटिक्स सब्जेक्ट मध्ये पास झालेले विद्यार्थी 60 आहेत. 40 स्टुडंट्स पास्ड इन बोथ दी सब्जेक्ट. बघा बोथ अँड असा शब्द आला की काय म्हणायचं इंटरसेक्शन म्हणायचं. और असा शब्द आला की काय म्हणायचं युनियन म्हणायचं. हे किंवा ते म्हणजे युनियन. हे आणि ते बोथ दोन्ही म्हटलं की इंटरसेक्शन. कारण तो कॉमन पार्ट आला. कॉमन एलिमेंट त्यामध्ये येतात. बरोबर आहे. तर आणि युनियन मध्ये काय असतात युनियन मध्ये दोघांचेही सगळे एलिमेंट असतात पण रिपीट एलिमेंट नसतात. तर या ठिकाणी 60 स्टुडंट पास्ड इन मॅथमॅटिक्स. 40 स्टुडंट पास्ड इन बोथ म्हणजे इंटरसेक्शन दिले 40. नन ऑफ देम फेल इन बोथ दी सब्जेक्ट. दोन्ही विषयामध्ये नापास झालेला एकही विद्यार्थी नाही. फाइंड द नंबर ऑफ स्टुडंट्स हु पास्ड ॲट लिस्ट इन वन ऑफ दी सब्जेक्ट. दोन्ही पैकी कोणत्या तरी एका विषयात पास झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या तुम्हाला विचारलेली आहे. ॲट लिस्ट वन सब्जेक्ट. कमीत कमी एका विषयात पास झालेला मग तो इंग्लिश मध्ये असेल किंवा मॅथमॅटिक्स मध्ये असेल अशी संख्या आपल्याला काढायची आहे. बघू आपण मग या ठिकाणी. बघा ई लेटरनं आपण मानले. ई काय दाखवतो इज डिनोटेड बाय नंबर ऑफ स्टुडंट्स पास्ड इन इंग्लिश. इंग्लिश विषयामध्ये पास झालेले विद्यार्थी किती आहेत रे आपल्याकडे 50 स्टुडंट्स इज इक्वल टू 50. देअरफॉर एन ऑफ ई इज इक्वल टू 50. बरोबर. एन ऑफ ई इज इक्वल टू 50. पुढे बघा एम कशाबद्दल मानलं मॅथमॅटिक्स साठी एम लेटर मानला. नंबर ऑफ स्टुडंट पास्ड इन मॅथमॅटिक्स. किती विद्यार्थी पास झाले मॅथमॅटिक्स मध्ये 60 विच इज इक्वल टू 60. देअरफॉर एन ऑफ एम इज इक्वल टू 60. एन ऑफ एम इज इक्वल टू 60 झालं. पुढे बघा ए इंटरसेक्शन बी.
म्हणजे काय रे? नंबर ऑफ स्टुडंट्स पास्ड इन बोथ सब्जेक्ट. म्हणजे कोणते? जे इंग्लिश मध्ये पण पास झाले, मॅथमॅटिक्स मध्ये सुद्धा पास झाले असे विद्यार्थी किती आहेत ते आपल्याकडे? 40 आहेत. किती आहेत? 40. Therefore n of E intersection M is equal to 40. दिले आपल्याला इथे 40 स्टुडंट पास्ड इन बोथ दी सब्जेक्ट. समजते? चला पुढे. आम्हाला काढायचंय काय मग? n ऑफ A युनियन B. A युनियन B म्हणजे काय? नंबर ऑफ स्टुडंट हु पास्ड at least in one subject. who passed at least one subject ते काढायचं. म्हणजे आम्हाला n ऑफ E युनियन M याची व्हॅल्यू आपल्याला विचारलेली आहे आणि ते आपल्याला काढायचे. फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला. मग त्याचा काय फॉर्म्युला बघा, काल सांगितलंय. मागच्या 2 उदाहरणामध्ये तोच वापरलाय आपण क्वेश्चन नंबर 1 आणि 2 मध्ये. सांगा काय फॉर्म्युला? n ऑफ E युनियन M is equal to n of E plus n of M minus n of E intersection M. Putting the given values, given म्हणजे दिलेले व्हॅल्यूज आहेत ते आपण आता. तर या ठिकाणी काय? n of E union M is equal to n of E 50 plus n of M 60 minus n of E intersection M is 40. n of E union M is equal to 50 plus 60, that is 110 minus 40. प्लस वाल्यांची आधी ऍडिशन करून घ्या, त्यातनं मायनस वाला मायनस करा. n of E union M is equal to किती? 110 minus 40, that is 70. पण E union M म्हणजेच काय? number of students who pass at least one subject. Therefore, the number of students who passed at least in one subject is equal to 70. म्हणजे 70 विद्यार्थी असे आहेत ते कमीत कमी एका विषयात तरी पास झाले. at least कमीत कमी एका विषयात तरी पास झालेत. काही दोन्ही विषयात पण झालेत, पण at least म्हटले इथं म्हणून त्याची व्हॅल्यू आपण काढलेली आहे. समजलंय सर्वांना? बघा फॉर्म्युला तोच आहे. पहिल्या प्रश्नात जो वापरला तोच सेकंडला वापरलाय, तोच थर्ड क्वेश्चन मध्ये सुद्धा वापरलेला आहे. बदल नाही. काय दिले आणि काय विचारले हे लक्षात आलं पाहिजे. इंटरसेक्शन आणि युनियन मध्ये गोळ करू नका. फक्त अँड बोथ असं जर आलं तर काय म्हणायचं? इंटरसेक्शन आहे. ऑर ऍटलिस्ट असे जर शब्द आले तर काय समजायचं? त्या ठिकाणी युनियन आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 4 बघा. A survey was conducted to know the hobby of 220 students of class 9. 9वीचा क्लास आहे, वर्ग आहे, त्यात 220 विद्यार्थी आहेत. किती विद्यार्थी आहेत? 220. आणि त्यांचा सर्वे केलाय. कसला? नो द हॉबी. त्यांचा छंद जो कोणता आहे तो पाहिलेला आहे. 220 विद्यार्थ्यांना विचारलं तुझा छंद कोणता? पर्याय 2च ठेवले. ते कोणते बघू पुढे आपण. आउट ऑफ विच 130 स्टुडंट इन्फॉर्म अबाउट देअर हॉबी एज रॉक क्लाइम्बिंग. त्यांचा हॉबी छंद काय? रॉक क्लाइम्बिंग हा त्यांचा छंद आहे. असे किती विद्यार्थी आहेत? 130 स्टुडंट. रॉक क्लाइम्बिंग. And 180 students informed about their hobby as sky watching. दुसरा छंद कोणता आहे? स्काय वॉचिंग, आकाश निरीक्षण. तर तो छंद आहे. असे विद्यार्थी किती आहेत? 180. बघा नंबर ऑफ काय इथं पहिला कोणता छंद आहे? 130 स्टुडंट इन्फॉर्म अबाउट देअर हॉबी वॉज रॉक क्लाइम्बिंग साठी 130 विद्यार्थी. तो छंद असणार आहे. म्हणजे n ऑफ R दिलाय थोडक्यात आपल्याला. आणि दुसरा छंद कोणता आहे? कुठला आहे दुसरा छंद? स्काय वॉचिंग. त्यासाठी किती विद्यार्थी आहेत? 180 स्टुडंट आहेत.
देर आर 110 स्टुडंट हु फॉलो बोथ दी हॉबीज. दोन्ही आहेत. बोथ म्हणजे काय दिलंय? इंटरसेक्शन दिले की युनियन दिले? बोला काय दिलंय या ठिकाणी? इंटरसेक्शन दिलंय. ते किती दिलंय? 110. असे विद्यार्थी आहेत 110 विद्यार्थी जे रॉक क्लाइम्बिंग हा त्यांचा हॉबी आहे, शिवाय दुसरा कोणता? स्काय वॉचिंग सुद्धा त्यांचा हॉबी आहे. देन हाऊ मेनी स्टुडंट डू नॉट हॅव एनी ऑफ टू हॉबीज. दोन्ही ऍटलिस्ट वन विचारायला पाहिजे. ते विचारलेलं नाही, ते काढावं तर लागतंच आपल्याला. त्याच्या पुढचा पार्ट विचारलाय. देन हाऊ मेनी स्टुडंट डू नॉट हॅव एनी ऑफ दी टू हॉबीज. दोन्ही पण छंद नाहीत अशा विद्यार्थ्यांची संख्या आपल्याला काढायची. सेकंड एक्झाम्पल आपण सोडवले त्या पद्धतीने. पुढचा आहे क्वेश्चन आणखी. हाऊ मेनी ऑफ देम फॉलो द हॉबी ऑफ रॉक क्लाइम्बिंग ओनली. असे विद्यार्थी सांगा त्यांचा छंद ओनली रॉक क्लाइम्बिंग आहे. रॉक क्लाइम्बिंग हा त्यांचा छंद आहे असे विद्यार्थी सांगायचे. And how many students follows the hobby of the sky watching only. फक्त स्काय वॉचिंग करणारे किती विद्यार्थी आहेत हे काढायचे. तर सगळ्यात महत्वाचं, आमच्याकडे विद्यार्थी किती आहेत त्या क्लासमध्ये? 220 स्टुडंट आहेत. म्हणजे युनिव्हर्सल सेट मधला एलिमेंटची संख्या किती आहे? 220. त्यातले आर लेटरनं आपण काय दाखवतोय? नंबर ऑफ स्टुडंट हॅव्हिंग रॉक क्लाइम्बिंग हॉबी. किती आहे ते रॉक क्लाइम्बिंग हॉबी असणारे? 130 स्टुडंट आहे. म्हणजे एन ऑफ आर इज इक्वल टू 130. काय अडचण नाही. पुढे चला. दुसरा कोणता आहे आमच्याकडे हॉबी? स्काय वॉचिंग साठी एस लेटरने दाखवू आपण. एस इज इक्वल टू नंबर ऑफ स्टुडंट्स हॅव्हिंग स्काय वॉचिंग हॉबी. किती आहेत रे ते? 180 स्टुडंट म्हणून लिहिलंय. एन ऑफ एस इज इक्वल टू 180. पुढे काय दिलंय? पुढे आपल्याला दोन्ही बोथ, दोन्ही छंद असणारे, दोन्ही हॉबीज असणारे आर इंटरसेक्शन एस नंबर ऑफ स्टुडंट्स हॅव्हिंग बोथ दी हॉबीज. किती आहेत ते? 110 स्टुडंट्स हु फॉलो बोथ द हॉबीज है ना. त्याचा आधारे लिहिला आपण हे. पण एन ऑफ आर इंटरसेक्शन एस इज इक्वल टू 110. पुढं तर आर युनियन एस काढता येईल आपल्याला. नंबर ऑफ स्टुडंट्स हॅव्हिंग ऍटलिस्ट इन वन हॉबी. कमीत कमी एक छंद असणारे आपण काढू अगोदर. आम्हाला ते नाही विचारलेलं, कोणतीच नाही हॉबी असे विचारले. दोन्हीच्या दोन्ही नाहीत, त्यांना कुठलाच छंद नाही असे विचारलेले आहे. तर या ठिकाणी आपण पहिल्यांदा काय काढू? आर युनियन एस काढू. फॉर्म्युला आपला एन ऑफ आर युनियन एस इज इक्वल टू एन ऑफ आर प्लस एन ऑफ एस मायनस एन ऑफ आर इंटरसेक्शन एस. ठेवा यामध्ये हे तिन्ही व्हॅल्यू माहिती आहेत त्या ठेवू आपण. एन ऑफ आर युनियन एस इज इक्वल टू 130 प्लस एन ऑफ एस इज 180 मायनस एन ऑफ आर इंटरसेक्शन एस 110. ह्या व्हॅल्यू आपण तिथे ठेवल्या. एन ऑफ आर युनियन एस इज इक्वल टू या दोघांची बेरीज करा. किती येते? 18, 28, 310. त्यातनं 110 मायनस केला किती येतं? 200. आर युनियन एस आलंय. म्हणजे काय आलंय हे? नंबर ऑफ स्टुडंट्स हॅव्हिंग ऍटलिस्ट इन वन हॉबी. कमीत कमी एक तरी छंद आहे असे विद्यार्थी किती आहेत? 200. मग काही ना दोन पण असतील त्यामध्ये. असे 200 आपण काढले. पण आम्हाला विचारलंय काय? ते नाही विचारलेलं. तर विचारलंय काय? हाऊ मेनी स्टुडंट डू नॉट हॅव एनी ऑफ दी टू हॉबीज. दोन्हीच्या दोन्ही नाहीत त्यांच्याकडे असे विद्यार्थी विचारले. म्हणजे एकूण विद्यार्थी किती आहेत आमच्याकडे? 220. त्यातल्या 200 विद्यार्थ्यांना कुठला ना कुठला छंद आहे. एक तर रॉक क्लाइम्बिंगचा असेल किंवा स्काय वॉचिंगचा असेल.
उरले किती 220तले 200 गेले, 20 विद्यार्थ्यांना कुठलाच छंद नाही. म्हणून या ठिकाणी नंबर ऑफ स्टुडंट पहिल्यांदा आपण हे लिहिलं आपण शब्दामध्ये, द नंबर ऑफ स्टुडंट हॅव्हिंग ॲटलिस्ट इन वन हॉबी इज 200 लिहिलं आपण. पण आम्हाला काढायचंय द नंबर ऑफ स्टुडंट डू नॉट हॅव एनी ऑफ दी टू हॉबीज. काय करणार आहे? एन ऑफ यू, युनिव्हर्सल सेटमध्ये असणाऱ्या एलिमेंटची संख्या मायनस एन ऑफ आर युनियन एस, दोन्हीपैकी एकही छंद, दोन्ही ॲटलिस्ट वन छंद कुठला तरी एक आहे असे विद्यार्थी त्यातनं मायनस करायचे. एन ऑफ यू किती आहे? आपल्याला माहिती आहे इथं किती आहे? 220 मायनस आर युनियन एस आत्ताच काढलाय 200. एन ऑफ म्हणजे 220 मायनस 200 इज इक्वल टू 20. म्हणून नंबर ऑफ स्टुडंट्स डू नॉट हॅव एनी ऑफ दी टू हॉबीज. हाऊ मेनी स्टुडंट्स? 20 स्टुडंट्स. सेकंड काय विचारलंय? हाऊ मेनी ऑफ देम फॉलोज हॉबी ऑफ रॉक क्लाइम्बिंग ओनली. फक्त रॉक क्लाइम्बिंग छंद असणारे विद्यार्थ्यांची संख्या काढायची. काढू आपण या ठिकाणी नंबर ऑफ स्टुडंट्स हॅव्हिंग ओनली रॉक क्लाइम्बिंग हॉबी. एन ऑफ आर, एन ऑफ आर हे 130 विद्यार्थी आहेत, त्यांना काय रॉक क्लाइम्बिंग हा त्यांचा छंद आहे. त्याच्यातून काय करायचे? बोथ दोन्ही छंद असणारे विद्यार्थी किती आहेत? 110. किती? 110. ते विद्यार्थी वजा करा. रॉक क्लाइम्बिंग वाले किती आहेत? 130. त्यातनं दोन्ही रॉक क्लाइम्बिंग आणि स्काय वॉचिंग दोन्ही बोथ असणारे किती आहेत? 110. ते मायनस करा, राहिले किती? 20. हे 20 स्टुडंट असे आहेत त्यांना फक्त रॉक क्लाइम्बिंग हा त्यांचा काय आहे? हॉबी आहे. समजलं? पुढचा शेवटचा विचारलाय आपल्याला, हाऊ मेनी स्टुडंट्स फॉलोज द हॉबी ऑफ दी स्काय वॉचिंग ओनली. फक्त स्काय वॉचिंग असणारे, स्काय वॉचिंग छंद असणारे किती विद्यार्थी आहेत? 180. त्यातनं दोन्ही असणारे किती आहेत? 110. 180 ने 110 वजा केले 70. ते उत्तर येईल या ठिकाणी. द नंबर ऑफ स्टुडंट हॅव्हिंग ओनली स्काय वॉचिंग हॉबी is n of s is minus n of r intersection s is 180 minus 110 is equal to 70. समजले? तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी हा फोर्थ क्वेश्चन आपण सोडवलेला आहे. फिफ्थ क्वेश्चन बघा, ऑब्झर्व द गिवन व्हेन डायग्राम अँड राईट द फॉलोइंग शेड्स. खाली एक व्हेन डायग्राम दिली, तिचं निरीक्षण करा आणि खाली शेड्स काही लिहायला सांगितले, ते शेड्स आपण लिहू. ही फिगर दिलेली आहे, आपला डायग्राम दिलेला आहे, व्हेन डायग्राम म्हणतात तिला. ही दिलेली आहे. हा काय दिसतंय? हा रेक्टँगल न दाखवलेला तो युनिव्हर्सल शेट दिसतोय, बरोबर आहे. त्याच्यामध्ये हा एक ए शेट आहे, हा दुसरा बी शेट आहे. आणि ए शेट मध्ये एलिमेंट दिले ते एक्स वाय झेड एम एन, बी शेट मध्ये एलिमेंट दिले पी क्यू आर एम एन, आणि ह्या ए आणि बी च्या बाहेर एलिमेंट दिलेत पण युनिव्हर्सल शेट मध्ये असणारे एस आणि टी. त्याच्यावर ना आपण खाली शेट्स कुठले विचारलेत बघा, त्यांचे व्हॅल्यू लिहू आपण. पहिला कुठला विचारलाय बघा? पहिला विचारलाय शेट ए विचारलाय. ए बघा, ए या ठिकाणी कोणता आहे? हा सगळा युनिव्हर्सल शेट आहे. त्यातला ए शेट म्हणजे हे पहिलं सर्कल. पहिल्या सर्कल मध्ये कोणते एलिमेंट आहेत? ए मध्ये एक्स वाय झेड एम एन आहेत का? या सर्कल मधले फक्त ते आले एक्स वाय झेड एम एन. बी शेट काय आहे बघा? बी सर्कल बघा, फक्त बी सर्कल पी क्यू आर एम एन. ऑर्डर चेंज केली चालेल बरं का, एम एन पी क्यू आर असं लिहिलं तर चालेल, आर एम एन पी क्यू असंही लिहिलं तर चालेल, काही फरक पडत नाही, मात्र हे सगळे एलिमेंट आले पाहिजे. तिसरं काय विचारलंय? ए युनियन बी. ए युनियन बी काय असतो रे? ए युनियन बी, याचे सगळे एलिमेंट अगोदर लिहायचे. अगोदर यू राईट ऑल एलिमेंट्स ऑफ
A, then you write elements of B. ते लिहित असताना जे कॉमन एलिमेंट आहेत ते काय करायचे, काढून टाकायचे. ए चे लिहा अगोदर सगळे एक्स वाय झेड एम एन लिहिले, एक्स वाय झेड एम एन. बी चे कोणते आहेत रे आता, पी क्यू आर आहेत ते लिहिले, अजून एम एन आहेत, पण ते ऑलरेडी अगोदरच लिहिले आहेत म्हणून रिपीट करायचे का, नाही. म्हणजे अशा प्रकारे हा ए युनियन बी हा सेट लिहिला जातो, युनियन ऑफ सेट ए अँड बी. पुढे विचारलाय युनिव्हर्सल सेट. युनिव्हर्सल म्हणजे कोणता रे, या रेक्टँगल मध्ये असणारे सगळेच एलिमेंट लिहायचे. आता कोणकोणते आहेत मग, एक्स वाय झेड एम एन पी क्यू आर एस टी, हे एलिमेंट त्याच्यामध्ये येते, लिहिलेत त्या ठिकाणी. पुढचा सेट विचारलाय कोणता आहे, ए डॅश म्हणजे ए कॉम्प्लिमेंट. ए कॉम्प्लिमेंट कुणाला म्हणतात रे, ए कॉम्प्लिमेंट. झालंय आपलं, बघा विचार करा, आठवा जरा, कोणाला म्हणतात कॉम्प्लिमेंट, ए कॉम्प्लिमेंट. असे एलिमेंट जे युनिव्हर्सल सेट मध्ये आहेत, असे एलिमेंट जे युनिव्हर्सल सेट मध्ये आहेत पण ए मध्ये नाहीत, ए मध्ये नसणारे. म्हणजे ह्या आहे ना रेक्टँगल मधले सगळे एलिमेंट लिहा, पण कोणते, ए चे वगळून. ए ला सोडा, कोणता आहे मग, पी राहिलाय, क्यू राहिलाय, आर राहिलाय, एस आणि टी लिहिले, पी क्यू आर एस टी हा ए कॉम्प्लिमेंट आला. पुढं बी कॉम्प्लिमेंट. आता असे एलिमेंट ह्या युनिव्हर्सल सेट मधले सगळे एलिमेंट पण त्यातले मायनस कोणते करायचे, बी सेट मध्ये नसणारे, जे बी सेट मध्ये नाहीत, युनिव्हर्सल मध्ये आहेत पण बी मध्ये नाहीत, असे विचार कोणते, एक्स वाय झेड एस टी लिहिले. हे एम एन पी क्यू आर हे वगळायचे, फक्त ते बी मध्ये आहेत ते सोडून बाकीचे सगळे लिहिले. पुढे काय विचारलंय शेवटचा, ए युनियन बी कॉम्प्लिमेंट. ए युनियन बी लिहिलाय आपण वरती, हा त्याचा कॉम्प्लिमेंट लिहायचा. त्याचा कॉम्प्लिमेंट म्हणजे कोणता रे, त्याचा कॉम्प्लिमेंट म्हणजेच कोणता, तर ए युनियन बी म्हणजेच युनिव्हर्सल सेट मध्ये आहेत, युनिव्हर्सल सेट मध्ये आहेत, परंतु जे ए युनियन बी मध्ये नाहीत. तर ए युनियन बी चे आपण इथे लिहिलेत आता, एक्स वाय. युनिव्हर्सल मध्ये कोणते आहेत, हे सगळेच आहेत, एस आणि टी सुद्धा आहेत. पण युनियन मध्ये या ठिकाणी बघा एक्स वाय झेड हे लिहिले, एम आहे एन आहे पी क्यू आर आहे, पण एस आणि टी आहे का रे युनियन बी मध्ये, नाही, ते शिल्लक राहिलेत. ते एस आणि टी हे या ठिकाणी लिहावे लागतील. तर हा ए युनियन बी चा कॉम्प्लिमेंट म्हणजेच काय आला, एस टी हे त्याचे काय झाले, एलिमेंट्स झाले. समजले का सगळ्यांना, काय अडचण नाही. तर अशा प्रकारे हा प्रॅक्टिस शीट शेवटचा जो आहे 1.4 हा आपला पूर्ण झालेला आहे. आणि याच बरोबर आपला या ठिकाणी पहिला जो चॅप्टर आहे शेट्स किंवा संच, हा चॅप्टर आपला पूर्ण झालेला आहे, माझ्याकडनं शिकवून पूर्ण झालेला आहे. तुमच्याकडनं अभ्यास करून पूर्ण झालाय का, स्वतःच विचारा, स्वतःच्या मनाला प्रश्न, अभ्यास करून पूर्ण झालेला आहे का. किती व्हिडिओ पाहिलेत आपण, किती राहिलेत, किती रिपीट केलेत आपण, हो पाहिले पण लक्षात किती आलंय, किती राहिले लक्षात आपल्या, ते आजमावलं पाहिजे ना. त्याच्यासाठी पुन्हा ती उदाहरणं यातली न पाहता तुमच्या नोटबुक मध्ये वहीमध्ये सोडवण्याचा लिहिण्याचा प्रयत्न करा. समजले. आपला विषय हा आपला गणित विषय हा सरावाचा विषय आहे. ह्याला सराव हा केला पाहिजे, आज केलं उद्या विसरलं जातं. त्यासाठी सगळं सराव करा, सगळं माहिती करून घ्या. कॉम्प्लिमेंट सेट्स कुणाला म्हणतात, इक्वल सेट्स कुणाला म्हणतात, डिसजॉईंट सेट्स कुणाला म्हणतात, इंटरसेक्शन ऑफ सेट्स काय असतं, युनियन ऑफ सेट्स काय असतं, बरोबर आहे. हे सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे. त्यानंतर टाइप्स ऑफ दी सेट्स कोणते आहे, रूल मेथड कोणती, लिस्टिंग मेथड कोणती,
त्या लिस्टिंग मेथडला दुसरं नाव काय, रोस्टर मेथड कोणती, त्याचं दुसरं नाव आहे ते. तर हे सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे आपल्याला. एलिमेंट्स कसे लिहिले जातात ह्या सगळ्या गोष्टींचा विचार पुन्हा एकदा अभ्यास थेरॉटिकली पार्ट नीट करा आणि प्रॅक्टिस शीट मधली उदाहरणं पण सोडवा. तुम्ही काय करताय, डायरेक्ट प्रॅक्टिस शीटला हात घालता. कधीच तसं करायचं नाही. प्रॅक्टिस शीटला सुरुवात करण्यापूर्वी अगोदर थेरॉटिकली पार्ट काय आहे ते समजून घ्यायचं असतं आणि मग आपण प्रॅक्टिस शीट मधली उदाहरणं सोडवायला सुरुवात करायची असते. सगळ्या विद्यार्थ्यांची एकच अपेक्षा असते, शिक्षकांनी आम्हाला प्रॅक्टिस शीट सोडवून द्यावा. काय चाललंय म्हणून विचारलं आपलं तर लगेच पटकन सांगतात सर प्रॅक्टिस शीट 1.1. अरे त्याच्या आधीचा भाग पाहायचा नाही का, कशाच्या आधारे 1.1, 1.2, 1.3 आपण सोडवणार आहे ते थेरॉटिकली भाग आधी अभ्यासला पाहिजे. ते माहिती झाल्याशिवाय आपण सोडवू शकत नाही. म्हणून हा थेरॉटिकली पार्ट प्लस सगळे प्रॅक्टिस शीट हे तुम्ही घरी नीट अभ्यासा. शिवाय यामध्ये प्रॉब्लेम शीट आहे. प्रॉब्लेम शीट संकीर्ण प्रश्न संग्रह आहे, त्यामधली उदाहरणं सध्या आपण घेत नाही. आपण ते सगळे आपले चॅप्टर संपल्यानंतर, अभ्यासक्रम संपल्यानंतर शेवटी आपण रिव्हिजन स्वरूपामध्ये आपण ज्यावेळेस आपण सुरू करणार आहे त्यावेळेस त्याच्यातली उदाहरणं आपण सोडवू. समजलं? तर अशा पद्धतीने हा चॅप्टर आपला संपलेला आहे. व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, व्हिडिओंना लाईक करा, व्हिडिओंना इतर विद्यार्थ्यांसाठी शेअर करा आणि माझा चॅनल स्टँड अप मॅथ्स बाय सुरेश शिंदे या चॅनलला सबस्क्राईब करा.